तिथले जंगल्स एवढे अनटच्ड आहे, की तिथे मार्किंग ॲब्सोल्युटली नाहीये. ओह! त्यामुळे मी थोडंसं हरलो होतो त्या टेरेनमध्ये आणि माझ्या फोनला ॲब्सोल्युटली नो रेंज बिकॉज अगेन मी बॉर्डरला होतो आणि ऑफलाईन मॅप्स पण समहाऊ वर्क करत नव्हते, जे मी जनरली माझ्या स्मार्ट वॉचवर किंवा ह्याच्यात यूज करतो. 100 फीट आसपासच एक बिअर कब दिसला मला ओके. आणि कब जिथे असतो तिथे लाईक 99% ऑफ द टाइम्स त्याची मॉम असते आणि जनरली बिअर्स टेंड टू बी ॲग्रेसिव्ह वेन देअर कब्स आर विथ देम. त्यामुळे ते हो. कप दिसलं. मग देन आम्ही जस्ट स्टॉप केला तिथे आणि बघत होतो की आता त्याची मॉम कुठे, बिकॉज मॉम खूप ॲग्रेसिव्ह होतात जेव्हा कप दिसतात. तर मग लगेच मागच्या बुशेसमधून त्याची मॉम आली आणि आम्ही जस्ट आय थिंक हार्डली 100 फीट दूर होतो. आणि मेघालयमध्ये म्हणजे आय मीन अगेन एकदम अनएक्सपेक्टेड एक्सपिरियन्सेस. जसं मी म्हटलं की ट्रेकिंग इज नॉट ओनली अबाउट तुम्ही छान हाईट गेन करतात, फोटोज काढतात आणि करतात. नो नो नो, त्यात तिथल्या कल्चर सोबत पण तुम्ही टॅग अलॉंग करू शकता, त्यातून शिकू शकता बरंच काही. नमस्कार मंडळी, मी प्रद्युम्न. गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाचे तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. आपल्या ह्या पहिल्या एपिसोडमध्ये, चॅटबीटच्या पहिल्या एपिसोडमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करतो आणि मला खूप मनापासून आनंद होत आहे की तुम्ही या आमच्या प्रवासात सहभागी होण्यासाठी तुमचा मूल्यवान वेळ काढला. बेसिकली आमचं मोटिव्ह काय होतं की आपल्या आजूबाजूला खूप सारे टॅलेंटेड लोक असतात, खूप सारे युनिक एक्सपिरियन्सेस वाले लोक असतात, ज्यांचे वेगळे स्टोरीज असतात. म्हणजे की ह्या स्टोरीजमधनं, या लोकांपासनं अजून इतर लोकांना शिकवण मिळण्यासाठी, नॉलेज मिळण्यासाठी आपण हे प्रवास सुरू केला आहे. आपण तर ह्या पॉडकास्टमध्ये खूप सारी चर्चा करणार आहोत, खूप सारी धमाल करणार आहोत, खूप मस्ती करणार आहोत आणि ऑफकोर्स खूप म्हणजे नॉलेज पण गेन करणार आहोत. सो एकदम रिलॅक्स बसा, मजा करा आणि चला सुरू करूयात. सो आज आपल्या पहिल्या एपिसोडमध्ये सुश्रुत आला आहे गप्पा गोष्टी करायला. सुश्रुत एक पॅशनेट हायकर आहे आणि त्यांनी एक्सटेन्सिव्हली ऑल ओव्हर इंडियामध्ये हाईक्स केलेले आहेत. सह्याद्रीमध्ये केलेले आहेत, अरावली हिल्समध्ये केलेले आहेत, नॉर्थ ईस्टमध्ये केलेले आहे, हिमालयाजमध्ये केलेले आहे. तर तो स्वतःचे ट्रेक्स अरेंज करतो, प्लॅन करतो आणि लीड पण करतो. त्यासोबतच तो एक सर्टिफाईड गव्हर्नमेंट ऑफ गुजरातचा एक रॉक क्लाइंबर आहे आणि हे सगळं करता करता त्यांनी एक NGO को फाउंड केली, जसं नाव आहे झुंज. झुंज बेसिकली काय करते की महाराष्ट्रामधले जे हेरिटेज साईट्स आहेत त्याचं रेस्टोरेशन काम करते. सो हा जो एपिसोड आहे तो 2 भागमध्ये असणार आहे, 2 पार्ट्समध्ये असणार आहे. पार्ट 1 तर आता तुम्ही बघालच आणि पार्ट 2 आपण लवकरच यूट्यूबवरती आणि स्पॉटिफायवरती अपलोड करू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, सगळ्यांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आम्हाला पण खूप मदत होईल अजून व्हिडिओज बनवण्यामध्ये. सो थँक्यू. हॅलो सुश्रुत, वेलकम टू चॅटबीट पॉडकास्ट. हॅलो, हाय, नाईस टू बी हिअर विथ यू. गुड मॉर्निंग. मी सध्या आयर्लंडमध्ये, त्यामुळे इथे जस्ट सनराईज झाला आहे आणि मला छान वाटते तुमच्यासोबत पॉडकास्टमध्ये पार्टिसिपेट करायला. लुकिंग फॉरवर्ड टू इट. वाव. सो लेट्स स्टार्ट. तुला मग ट्रेकिंगची इन्स्पिरेशन कशी मिळाली? ॲक्च्युली मी असं लहानपणापासून वगैरे काही ट्रेकिंग केलेलं नाही आहे. जसं बरेच लोकांना ट्रेकिंग या छंदाची आवड निर्माण तशी होते. मी ज्ञानप्रबोधिनीमध्ये जेव्हा शिकत होतो, एक माझा कोर्स चालू होता UPSCसाठीचा. तर तेव्हा त्यांचा एक प्रोग्राम असतो की अलॉंग विथ अकॅडमिक थिंग्स तुम्हाला प्रॅक्टिकल थिंग्सचा पण एक एक्सपोजर मिळायला पाहिजे. तर तेव्हा आमचा एक ट्रेक त्यांनी नेला होता राजगड इथे. तर तो माझ्या आयुष्यातला फर्स्ट ट्रेक होता. म्हणजे फर्स्ट टाईम मी आउटडोअर्स तेव्हा पडलो होतो. म्हणजे क्वाईट लेट जर आपण बघायला गेलं तर आय थिंक मी मे बी तेव्हा 20-21 इयर्सचा असेल. आणि तो पहिला ट्रेक होता प्लस तो नाईट ट्रेक होता. म्हणजे मी कंप्लीटली नवीन होतो या सगळ्या आउटडोअर्स वर्ल्डसाठी आणि त्यांनी डिसाईड केलं की यांना आपण घेऊन जाऊ भर पावसाळ्यात जुलैमध्ये नाईट ट्रेक. आणि तो पण आता राजगड जर माहिती असेल तुला आणि आपल्या व्ह्यूअर्सला, तर राजगडला बरेच मार्ग आहे. म्हणजे एक सोपा मार्ग आहे जो ज्याला आपण राजमार्ग म्हणतो आणि दुसरा म्हणजे एक चोर दरवाजा थ्रू जातो. तर तो ज्ञानप्रबोधिनीच्या आमच्या सरांनी तो नेला गुंजवणे मार्गे, जो चोर दरवाजा आहे. ओके. खूप मोठा तो मार्ग वाटला तेव्हा आणि काहीच एक्सपिरियन्स नसलेला मी भर पावसात रात्री आम्ही मस्त उंच गवतातून वगैरे गेलो आणि
रात्री स्टार्ट केल्यावर आम्ही आय थिंक पहाटेच्या आसपास पद्मावती माचीच्या आसपास पोहोचलो होतो. तर तो माझा फर्स्ट ट्रेक होता आणि तिथून मग जी आवड निर्माण झाली, की अ, असं-असं असतं, असं-असं प्लॅन करायला लागतं. म्हणजे ट्रेक म्हणजे असं नाही, की आपण सपोज आज सकाळी मनात आलं, की हां, ओके इथे जाऊया आणि हं, करून आलो. ऑफकोर्स ते होतं जेव्हा आपल्याला एक्सपिरियन्स येतो. बट हं. स्टार्टिंग माझी तिथनं झाली आणि मग तिथनंच आवड अजून मल्टिप्लाय होत गेली आणि मग हिस्ट्रीचं त्यात म्हणजे हिस्ट्री मला आधीपासून आवडतं लहानपणापासून आणि जेव्हा मग हा आउटडोअर एक्सपिरियन्स त्याच्यासोबत मी कपल केला, असं कळलं, की अरे हो, हे तर आपण वाचत आलोय, की शिवाजी महाराजांचे अ, काही-काही पराक्रम आहे आपण ते बघितलेले आहेत, वाचलेले आहेत मूव्हीजमध्ये वगैरे. तर ते आपण ॲक्चुअली रिलेट करू शकतो जेव्हा आपण बाहेर जातो. सो ते हे कपलिंग एकदम छान झालं आणि मग तिथून ही माझी आवड अजून जास्त मल्टिप्लाय होत गेली. वाह! बेस्ट आहे म्हणजे तुझा असा स्टार्टिंगचा प्रवास. तू तेव्हा वय काय होतं तुझं? मी आय थिंक 20 इयर्सचा होतो तेव्हा मी फर्स्ट हं, गेलो हं. होतो. वॉव! म्हणजे त्याच्या आधी मी म्हणजे ॲब्सोल्युटली कुठेच नाही गेलो. म्हणजे मी साधा डोंगर पण चढलेलो नव्हतो कधी. ऑफकोर्स स्पोर्ट्स खेळलेलो मी त्यामुळे असं असं नव्हतं की फिजिकल ॲक्टिव्हिटी नव्हती. बट ॲज अ ट्रेक प्रॉपरली तो हाच माझा पहिला अनुभव होता. वाह! आणि मग त्याच्यानंतर तू कुठले-कुठले ट्रेक्स असे आतापर्यंत केलेले आहेत? आ लिस्ट तर मी देऊ शकणार नाही बिकॉज मी बरेच ट्रेक केले आता. त्याच्यानंतर आय थिंक अराउंड 150 टू 200 ट्रेक्स कदाचित झाले असतील सगळे मिळून. म्हणजे हं, हं. इन्क्लुडिंग द मायनर वन्स ॲज वेल ॲज मेजर वन्स. हं, बट हं. त्यानंतर आय थिंक अराउंड 1 वर्ष मी बरेच सारे ट्रेक्स केले अलोंग विथ ज्ञान प्रबोधिनी. म्हणजे आय थिंक ज्ञान प्रबोधिनीमधला माझा जो एक्सपिरियन्स होता, हं, सो दॅट वॉज द स्टार्टिंग पॉइंट ऑफ ऑल ऑफ धिस. हं, तर हं. तिथून मला कळलं, की ओके ट्रेक्सला आपण नुसतं जातो तर नुसतं फिजिकल ॲक्टिव्हिटी किंवा एक ॲड्रिनलिन रश आपल्याला हवा आहे म्हणून जात नाही. तर हं, त्यासोबत तिथल्या कल्चरमध्ये मिसळणं किंवा हं, नेचरमधल्या काही-काही थिंग्स पिक करणं, हे सगळं मी शिकलो आणि मग त्याच्यामुळे ते अजून मला छान वाटत गेलं, की ओके हां, अलोंग विथ एन्जॉयमेंट आपल्याला शिकायला पण मिळतंय आणि प्लस आपला जो पॉइंट ऑफ व्ह्यू आहे, काही हं, थिंग्सबद्दल जेव्हा आपण लोकांशी बोलतो, लोकल तिथल्या लोकांशी, तर तो पण छान जुळत गेला आणि त्याच्यानंतर मी स्वतः ट्रेक्स प्लॅन करत गेलो आणि ऑफकोर्स म्हणजे ट्रेकिंग ही अशी इंडिव्हिज्युअल ॲक्टिव्हिटी नाहीये. हं. सोलली इंडिव्हिज्युअल ॲक्टिव्हिटी नाहीये. त्यात फ्रेंड्स जेव्हा आपल्यासोबत असतात तेव्हा जास्त मजा येतेच. मग लकीली, फॉर्च्युनेटली मला माझ्याच सेम माइंडसेटवाले लोकं पण भेटले आणि मग मला एक माझे फ्रेंड्स, मग एक छान ग्रुप तयार झाला छोटा 5-6 पीपलचा, पॅशनेट ट्रेकर्स आणि मग आम्ही सोबत प्लॅन करत गेलो. बट अलोंग विथ दॅट मी सोलो हाइक्स पण प्लॅन केले खूप सारे. बिकॉज आय थिंक एक स्टार्क डिस्टिंक्शन आहे जेव्हा आपण एका ग्रुपसोबत हाईक करतो किंवा आणि जेव्हा आपण सोलो हाईक करतो. तर हं, सोलो हाईकचा जो एक्सपिरियन्स असतो तो काहीतरी वेगळाच असतो. म्हणजे तो हं. कदाचित यू नो मी जो सांगेल तो तुला किंवा बाकीच्यांना तो सेम तसा वाटेल का नाही, कान्ट से. म्हणजे इट इज व्हेरी सब्जेक्टिव्ह. हं, हं, तर हं. मग त्याच्यानंतर सोलो हाईक्स काही प्लॅन केले आणि मग त्याच्यानंतर मोस्टली मी काय केलं, की रादर दॅन डे लाँग ट्रेक्स, की ओके आज सकाळी हं, हं. आपण स्पॉट एला गेलो, परत वापस आलो. तर त्याच्याऐवजी रेंज ट्रेक्स करायला सुरुवात केली. म्हणजे इट्स लाइक आपण सपोज माउंटेन रेंज आहे. त्याच्या हं. एका पॉइंटला स्टार्ट करतोय, तर एका पॉइंटला स्टार्ट करून ओव्हर द कोर्स ऑफ से 2-3 डेज किंवा 5 डेज आपण ओके. डायरेक्टली इथून स्टार्ट करून नेक्स्ट इथून येणार. म्हणजे नॉट ओके. अ लूप ॲज हं, हं, सच. हं. तर मग आणि फॉर्च्युनेटली लाइक आपल्याला एवढं काय म्हणतात नॅचरल रिसोर्सेस लाभलेले आहेत. लाइक सह्याद्री माउंटेन रेंज ही कंटिन्युअस आहे कंप्लीटली. हं, त्याच्यामुळे एवढे ट्रेक्स फाइंड करता येतात, की रादर दॅन कन्व्हेन्शनल ट्रेक्स, अनकन्व्हेन्शनल ट्रेक्स पण खूप सारे सापडले आणि हं, मग हं, मी त्याच्यातच अजून शोधत गेलो. मग मॅप्स वगैरे बघत गेलो. मग मॅप्स आयडेंटिफाय कसे करायचे, त्यातले हं, हं, मेन खुणा कशा घ्यायच्या, मग ते थोडं शिकलो. थोडं टेक्निकल स्टफ पण आलं आणि हं, हं. मग तेच म्हणजे इन धिस वे ते अजून वाढत गेलं. वॉव! वॉव! मग तुला तू जसं आता म्हटलास रेंज ट्रेक्स. सो आय गेस त्याचे वेगवेगळे टाइप्स पण असतील ट्रेल्सचे. तर तुला त्याच्याबद्दल काही सांगायला आवडेल? येस, ही रेंज ट्रेक हे सध्या अजून खूप आय थिंक नासेंट स्टेजमध्ये इंडियामध्ये. हं, लाइक हं. जनरली बाहेरच्या कंट्रीजमध्ये रेंज ट्रेक्स हे खूप कॉमन असतात. हं, हं. अपार्ट फ्रॉम रेंज ट्रेक्स एक नवीन कॅटेगरी म्हणेल मी त्याला. ट्रेल रनिंग म्हणून एक कॅटेगरी आली आता. लाइक फॉर एक्झाम्पल
वेस्टर्न घाट्स रनिंग फाउंडेशन यांची सिंहगडचा एक हे असतो मॅरेथॉन नाही म्हणणार मी त्याला, ट्रेल रनिंग मॅरेथॉन म्हणेल, की म्हणजे ओके. इट्स लाइक त्यात सिग्निफिकंट एलिव्हेशन असतो आणि यू हं, स्टार्ट ॲट वन पॉइंट आणि मग लूप करून तुम्ही परत येतात तिथे. त्याला ते हो. सिंहगड एपिक ट्रेल म्हणतात. तर हं, असे पण एक लाइक ही पण एक कॅटेगरी आहे जी म्हणजे या आउटडोअरच्या लँडस्केपमध्ये आहे अवेलेबल. अपार्ट फ्रॉम दिस ऑफकोर्स हिमालयन ट्रेक्स जेव्हा आपण डिस्कस करतो तेव्हा तो कम्प्लिटली एक वेगळाच सिनारिओ होतो. हं, हं, एक नवीन स्टाईल सध्या खूप म्हणजे ट्रेंडिंग नाही म्हणणार मी बिकॉज ती मेनस्ट्रीम नाही अजून तरी. हं, हं, पण जी खूप लोकं अडॉप्ट करतात ते दॅट इज कॉल्ड ॲज अल्पाईन हायकिंग म्हणजे अल्पाइनिस्ट. हं, तर हं. त्यात कसं असतं की जेवढं कमीत कमी गिअर आपल्याला सोबत कॅरी करता येईल, तेवढं कमीत कमी गिअर कॅरी करून डिस्टन्स मॅक्सिमाइज करायचं. म्हणजे रादर दॅन वेइंग युअरसेल्फ डाउन बिकॉज ऑफ द वेट, यू ट्राय टू पुश फर्दर अँड फर्दर ऑन द ओके. म्हणजे व्हाईल कॅरिंग मिनिमल रिसोर्सेस. तर ते हं, एक आहे याच्यात जे आता सध्या नवीन पिकअप करतंय ट्रेंडमध्ये. हं, हं, आणि हां, मग देन याच्यावरती जर आपण गेलं तर मग देन इट बिकम्स टेक्निकल म्हणजे माउंटेनिअरिंगमध्ये आपण येतो, रॉक क्लाइम्बिंग म्हटलं हं, हं, किंवा टेक्निकल एक्सपेडिशन्स हिमालयमध्ये वगैरे हं, हं. म्हटलं तर. मग हां, म्हणजे हे मेन मेन थिंग्स आहेत व्हेन इट कम्स टू आउटडोअर म्हणेल मी, नुसतं ट्रेक्स नाही म्हणणार बिकॉज ट्रेक्स आर नॉट टेक्निकल. हं, हं. माउंटेनिअरिंग, रॉक क्लाइम्बिंग हे थोडंसं टेक्निकल पार्टमध्ये येतं. वाह! तू जसं म्हटलं रेंज क्लाइम्बिंग तुला आवडतं. अजून कुठले-कुठले तुझे आवड ह्या बाबतीत आहेत? सी आता क्लाइम्बिंग मी आरावली रेंजेसमध्ये केलंय. हं, हं. माउंट अबूला जेव्हा मी गेलो होतो. अपार्ट फ्रॉम दॅट सह्याद्रीमध्ये तर केलंच आहे. बट आय थिंक क्लाइम्बिंगसाठी एक खूप मेन असते, की रॉकचा फॉर्मेशन कसं आहे हं, हं. आणि टोपोग्राफी कशी आहे त्या रिजनची. हं, हं. तर हे खूप जास्त मॅटर करतं. ओके. आणि जनरली क्लाइम्बिंगसाठी बेस्ट टाईम असतो हा मॉर्निंगचा म्हणजे बिफोर द सन हिट्स युअर हेड. म्हणजे ओके. 12 वाजेच्या आधी म्हणजे बिकॉज कसं असतं, की जेव्हा उन्हामुळे रॉकची जी आपण ग्रिप पकडतो क्लाइम्बिंग करताना ती वीक होते. ओके, सो ओके. ते काळजी घ्यायला लागतं क्लाइम्बिंग करताना. मी आरावली रेंजेसमध्ये क्लाइम्बिंग केलंय, सह्याद्रीमध्ये पण केलंय आणि अपार्ट फ्रॉम दॅट मेघालयमध्ये मी ईस्ट खासी हिल्स जे आहेत, तिथे एक्सप्लोअर केलंय. तिथे मी एक सोलो हाईक केला होता ओव्हर द कोर्स ऑफ 3½ डेज. तर तो वॉव! एक छान एक्सपिरियन्स होता. क्लाइम्बिंग आय थिंक मी एवढं करू नाही शकलो बिकॉज मी लाइक ड्यू टू एज्युकेशनल थिंग्स मला हं, थोडा हं. त्यातून ब्रेक घ्यायला लागला. हं, बट हं. अगेन हां, डायव्हर्स टेरेनमध्ये मी क्लाइम्बिंग केलेलं आहे आणि आय थिंक क्लाइम्बिंगसाठी सह्याद्री हा खूपच छान आहे बिकॉज एवढे सारे पिनॅकल्स आहेत, एवढे सारे रॉक फेसेस आहे, की जिथे आपण क्लाइम्बिंग करू शकतो. हं, हं. आता लाइक एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर सिंहगड लाइक हं, ऑलमोस्ट प्रत्येक पुणेकर सिंहगडला गेलेलाच असतो, राईट? हं. तर सिंहगडला जो नॉर्मल ट्रेल आहे तो तर आहेच, बट सिंहगडचा जो आपण सिंहगडपासून तोरणाला एक रस्ता जातो. हं, हं. तर तिथून जेव्हा उतरतो तिथे एक छान रॉक फेस आहे. तर तिथे पण क्लाइम्बिंगचा खूप लाइक म्हणजे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होतात. आता तर व्हायला लागले. पण जेव्हा ओके. आम्ही केलेलं होतं तेव्हा तिथे कधीच ॲक्टिव्हिटी होत नव्हत्या. तर लाइक हं. असे हिडन स्पॉट्स आहेत ॲट कन्व्हेन्शनल स्पॉट्स की जे आपल्याला माहीत नाही. ओह! सो येस म्हणजे सह्याद्रीमध्ये क्लाइम्बिंग आय थिंक माझा बेस्ट अनुभव आहे त्या वॉव! बाबतीत. वॉव! सह्याद्रीमध्ये तुझं हायेस्ट पीक काय होतं? म्हणजे अ, सी इफ यू आस्क मी अबाउट द पीक, हायेस्ट पीक कळसुबाई जे हं. महाराष्ट्राचं एव्हरेस्ट असं म्हणून ओळखलं जातं. हां. कळसुबाईला मी गेलो होतो. सो हं, हायेस्ट ते आहे. हं, हं, हायेस्ट फोर्ट जर हं, विचारलं तर तो आहे साल्हेर फोर्ट, जो नाशिकच्या बागलाण रेंजेसमध्ये येतो. हं, हं, सो इट्स लाइक कळसुबाई हा महाराष्ट्राचा हायेस्ट पीक आहे आणि हं, हं, सेकंड हायेस्ट इज साल्हेर. हं. आणि बट साल्हेर इज द हायेस्ट फोर्ट अमॉंग्स्ट ऑल द जे आपण म्हणतो की 250-300 ओके, फोर्ट्स ओके, महाराष्ट्रात आहे. तर ओके. साल्हेर हा माझा हायेस्ट फोर्ट आहे आतापर्यंत. फोर्ट ट्रेक केला होतास तू. येस. येस, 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 येस. मग तुझे सह्याद्रीमध्ये आता आपण सह्याद्रीमध्ये आलोच आहे. हं, हं. सह्याद्रीमध्ये तुझे काय एक्सपिरियन्सेस होते? म्हणजे व्हेन आता तू फर्स्ट टाईम तुझं म्हटलं राजगडचा. तर हां. तुझे काही-काही असे मेमोरेबल एक्सपिरियन्सेस वगैरे सह्याद्रीमध्ये काय-काय होते? सांगशील का? आह! अगेन नाईस क्वेशन. म्हणजे एवढे सारे एक्सपिरियन्सेस आहेत, की त्यातून आता कोणता निवडायचा हे थोडं हं, कठीण आहे. मी काही 1-2 शेअर करतो. ऑफकोर्स फर्स्ट ट्रेक जो माझा होता मी म्हटलं राजगड हं, नाईट ट्रेक तो म्हणजे
दॅट इज एच्ड इन माय मेमरी. म्हणजे तो जरी मी एकदम खूप लाईक जेव्हा मी कंपेअर करतो की तेव्हा मी कसा गेलो होतो, म्हणजे जे काही गिअर माझ्याकडे तेव्हा होतं आणि आता आहे कम्पेअर्ड टू दॅट, तेव्हा मी एकदमच काय म्हणतात नूब सारखा गेलो असं मी म्हणेल, की शूज पण माझे प्रॉपर नव्हते. मी रनिंग शूज घालून ट्रेकला गेलो होतो. तर बट स्टिल म्हणजे तो एक मेमोरेबल एक्सपिरियन्स आहे. अपार्ट फ्रॉम दॅट नाशिकमध्ये जी बागलाण माउंटेन सब माउंटेन रेंज आहे, तर तिथे आम्ही रेंज ट्रेक केला होता आणि हा माझा फर्स्ट रेंज ट्रेक होता जो मी प्लॅन केला होता. म्हणजे ऑफकोर्स अलॉंग विथ माय फ्रेंड्स. बट याला आम्हाला कोणी गाईड नव्हतं आणि आम्ही स्वतःच ओव्हर लाईक 3 दिवस आम्ही कसं त्या रेंजेसमध्ये काढणार आहोत हे प्लॅन केलं होतं. सो त्यात कसं होतं की साल्हेर आणि सालोटा, जसं मी आता म्हटलं साल्हेर हायेस्ट फोर्ट, तर त्याच्या बाजूलाच सालोटा आहे. तर आता साल्हेर सालोटाच्या लाईक बाजूलाच म्हणजे ईस्ट साईडलाच 3 फोर्ट आहे, हरगड, मोरा आणि मुल्हेर. तर हे 5 फोर्ट आम्हाला करायचे होते ओव्हर द कोर्स ऑफ से 1.5 डेज. आणि नंतर परत मांगी तुंगी हे 2 फोर्ट्स करायचे होते. आणि नंतर मग नाशिकच्या लाईक जस्ट आउटस्कर्ट्सवर एक किल्ला आहे रामशेज. तर हे फोर्ट्स आम्हाला करायचे होते अराउंड 2.5 डेजमध्ये, 2.5 डेजमध्ये. तर तो बागलाण रेंज ट्रेक एक माझा मेमोरेबल ट्रेक आहे. बिकॉज आम्ही पहिल्या दिवशी जेव्हा स्टार्ट केलं, तर इट्स लाईक आपण आधी हरगड करतो, नंतर मोरा आणि नंतर मुल्हेर. अँड देन वी कम डाऊन, स्टे ॲट अ प्लेस अँड देन नेक्स्ट दिवशी परत साल्हेर आणि सालोटा करतो. बट आता यात प्रश्न असा होता की एका दिवसात हरगड, मोरा आणि मुल्हेर हे 3 फोर्ट्स टॅकल कसे करायचे, बिकॉज ते तिन्ही पण लाईक बऱ्याच हाईटला आहे आणि टेरेन थोडासा ट्रिकी होता, बिकॉज अगेन नाशिक रिजनमध्ये आम्ही कधी ट्रेक केलेला नव्हता. ओके. आणि एक थिंग अशी आहे की म्हणजे माझ्या एक्सपिरियन्सनुसार की पुण्याचे जे किल्ले आहेत, ते मला असं वाटतं ते असे थोडे सॉफ्ट आहे, ते असे राकट नाही आहे. अँड इफ यू कंपेअर दॅट विथ नाशिकचे फोर्ट्स आर ॲब्सोल्युटली ह्यूज. म्हणजे खूप मोठे आणि पॉप्युलर पण तेवढे नाही आहे. त्यामुळे लोकं पण आपल्याला दिसत नाही ट्रेल्सवर जेवढे पुण्यात दिसतात. ओके. बऱ्याच ठिकाणी ट्रेल्स मार्क्ड पण नाही आहे किंवा पायवाटी हो. पण नाही आहे, बिकॉज ते ओके. अनफ्रिक्वेंटेड फोर्ट्स आहे. तर तेव्हा जो एक्सपिरियन्स होता तो क्वाईट थ्रिलिंग होता, बिकॉज बागलाणचा जो एरिया आहे तो एकदम फेमस आहे, बिकॉज ते लेपर्ड्स आणि वाईल्ड लाईफ आणि ह्युमन इंटरॅक्शन खूप होत असतं. अगेन बिकॉज इट्स व्हेरी अनफ्रिक्वेंटेड. बरोबर. तर येस, आणि तो खूप मेमोरेबल ट्रेक होता, बिकॉज अगेन आम्हाला तेव्हा वाईल्डमध्ये राहायचं होतं. म्हणजे आम्ही टेंट कॅरी करत होतो. ट्रेक झाला की पिच द टेंट अँड देन गो ऑन. तर तो एक होता. आणि सेकंड म्हणजे मी आताच लास्ट इयर ट्रेक केला होता राजगड टू रायगड. म्हणजे इट्स लाईक राजगड ही छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यात जास्त वेळ जिथे स्पेंड केला ते म्हणजे राजगड. आणि रायगड तर माहितीच आहे की कॅपिटल, लेटर कॅपिटल, म्हणजे पहिलं कॅपिटल ते सेकंड कॅपिटल, राजगड. तसा हां. ट्रेक होता. येस. तर तो खूप मेमोरेबल ट्रेक होता माझ्यासाठी. अगेन रेंज ट्रेक, म्हणजे त्यात आपण आधी राजगड, म्हणजे ॲक्चुअली तो सिंहगडपासून पण करतो, सिंहगड, राजगड, तोरणा. बट मी राजगड टू रायगड केला होता. म्हणजे आपण राजगडला स्टार्ट करतो, मग आपण तोरणाला जातो, मग तोरणामधून एका गावाला जातो, मोहोरी म्हणून आहे ते, रायलिंग पठार जिथं आहे. मग तिथून आपण लिंगाणाला जातो. मग ओके. लिंगाणावरनं आपण रायगडला फायनली पोहोचतो. ओके. तर इट्स लाईक, आणि हे करताना आता रायगड येतो प्रॉपर कोकणात ओके. आणि आपण लाईक मध्ये सह्याद्री रेंज आहे. तर म्हणजे बेसिकली ह्या ट्रेकच्या वेळेस आपण पूर्ण सह्याद्री क्रॉस करतो बेसिकली. म्हणजे ॲट द स्टार्ट यू ओके. गेन एलिव्हेशन अँड देन यू ड्रॉप द एलिव्हेशन व्हेरी स्टीपली. ओके. तर तो एक म्हणजे ब्युटिफुल एक्सपिरियन्स होता. आय थिंक तो आम्ही खूप फास्ट केला होता. 2 डेजमध्ये आम्ही राजगड टू रायगड केला होता. आणि तेव्हा आलेले एक्सपिरियन्सेस खूप छान होते. म्हणजे तेव्हा आपण ॲक्चुअली एकदम रॉ, अनटच्ड बाय कमर्शियलायझेशन अशा एरियाजमधनं जातो. लिटरली ट्रायबल पीपल जे असतात त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो आणि त्यांचं लाईफस्टाईल कसं आहे हे बघायला मिळतं. म्हणजे अपार्ट फ्रॉम, जसं मी म्हटलं की ट्रेकिंग इज नॉट ओन्ली अबाउट तुम्ही छान हाईट गेन करतात, फोटोज काढतात ते आणि करताय. नो, नो, नो. त्यात तिथल्या कल्चरसोबत पण तुम्ही टॅग अलाँग करू शकता. त्यातून शिकू शकता बरंच काही-काही. वाह! आणि त्यात एक खूप छान मेमरी अशी आहे की आम्ही अ, जेव्हा लिंगाणाच्या अलीकडे होतो, जेव्हा तोरणा आम्ही क्रॉस केलं, म्हणजे तोरणावरनं आपण लिंगाणाला जातो आणि बिकॉज ओके. तोरणा हा पुण्यात येतो आणि लिंगाणा हा समोर बॉर्डरवर येतो, म्हणजे रायगड पुणेच्या बॉर्डरला. आणि तोरणानंतर एकदम स्टीप ड्रॉप येतो, म्हणजे इट्स लाईक खूपच जास्त एलिव्हेशन आपण लूज करतो. तर आम्ही तोरणाला स्टे करणार होतो, बट आम्ही बिकॉज
आम्ही खूप फास्ट केलं तो ट्रेक. तो आमच्याकडे वेळ होता. मग देन वी वर लाइक ऑन द स्पॉट डिसिजन घेतला, की ओके आपण आता अजून थोडं पुढे पुश करू. म्हणजे नेक्स्ट डेला आपल्याला कदाचित अजून काहीतरी करता येईल. आणि ट्रेकिंग करताना मला वाटतं हे एक प्रत्येक ट्रेकरचा एक्सपिरियन्स असतोच, की बऱ्याचदा आपल्या प्लॅनमध्ये असतं, की ओके आपण 3 स्पॉट्स करू, 3 गड करू, 3 गड किल्ले करू. बट अल्टिमेटली जर ट्रेकिंगच्या वेळी असं कळलं, की अरे नाही हां, चौथा पण होऊ शकतो बरं का, याला टाईम आपल्याला मिळतोय. तर देन वी ऑल्वेज ट्राय टू पुश फॉर इट. तर तेव्हा मी तोरणावरनं खाली गेलो, पुश केलं आणि एक गाव आम्हाला लागलं तोरणाच्या जस्ट खाली उतरल्यावर. पण आता ते कसं अगेन मी म्हटलं, की हे कमर्शियलाइज्ड ट्रेल्स नाहीये हे. त्यामुळे ती तसं खाण्यापिण्याची सोय किंवा राहण्याची सोय असं काही नसतं. आमच्याकडे टेंट्स होते, बट ते टेंट कुठे पिच करणार हे पण बघायला लागतं बिकॉज मी म्हटलं, की वाईल्ड लाईफ इंटरॅक्शन बऱ्याचदा होऊ शकतं. तर तेव्हा आम्हाला एक छान फॅमिली भेटली त्या गावात. आम्ही जस्ट त्यांना विचारायला गेलो होतो, की रस्ता म्हणजे इथून पुढे जायला रस्ता कसा आहे आणि आम्ही इथे कुठे कॅम्प करू शकतो का? बिकॉज कॅम्प जनरली वॉटर सोर्सच्या थोडंसं आपण लांब करतो. पण वॉटर सोर्स पाहिजे असतो आपल्याला. ओके. तर त्यांनी ते म्हटले, की "तुम्ही तिकडे कशाला जाताय? तुम्ही आमच्या घरी थांबा." असं वगैरे. आम्ही म्हटलं, की "नाही, नाही एवढं नाही." बिकॉज आम्ही आय थिंक 6 पीपल होतो तेव्हा आणि 6 लोकांचं मॅनेज करणं छोट्याशा घरात ते टफ असतं राईट. त्यांनी समहाऊ आम्हाला कन्विन्स केलं, की "ओके नाही तुम्ही थांबा तिथे." आणि आम्ही पण मग म्हटलं, की हे एवढं आपल्याला म्हणतात आहे. तर ओके लेट्स स्टे देअर. तर तेवढंच नाही तर त्यांनी आमच्यासाठी जेवण पण बनवलं आणि पूर्ण आम्हाला आमच्यासाठी सोय केली त्यांच्या छोट्याशा घरात. आणि मेन गोष्ट अशी होती, की त्यांनी सोय केली ती जी जी त्यांची स्पेस होती त्यांच्या घरात. त्याच्याऐवजी त्यांनी आम्हाला तिथे राहू दिलं आणि ते स्वतः बाहेर त्यांच्या म्हणजे असं शेड असतं ना आपलं, त्याच्या तिथे झोपले. म्हणजे ते एकदम म्हणजे असं होतं, की अरे हे ह्यांना आपण जस्ट काही 10-12 तास आधी भेटलेलो आहे आणि स्टिल हे एवढं म्हणजे प्रेम ओवाळून टाकतात ते आपल्यावर आणि एकदम ओल्ड कपल होते ते आणि त्यांचे 2 लाइक एक मुलगा आणि एक मुलगी होते. आणि नेक्स्ट डे जेव्हा आम्ही जाताना त्यांना विचारलं, की ठीक आहे आम्ही आता इथे राहिलो म्हणजे आता ऑफकोर्स आपण विचारतो, की ह्याचे किती पैसे आले वगैरे, वगैरे. तर ते ₹1 पण घ्यायला रेडी नव्हते. म्हणजे दॅट वॉज ॲब्सोल्युटली शॉकिंग, की अरे यार एवढं चांगलं कोणी कसं असू शकतं? बिकॉज अल्टिमेटली पैशांचा जरी इश्यू नसला तरी इट्स लाइक त्यांनी एवढ्या लोकांचं फूड बनवलं, तुम्हाला एवढी सगळी सोय करून दिली फॉर नो रिझन तसं बघायला गेलं तर. बिकॉज इट्स लाइक त्यांचा तो ऑक्युपेशन नाहीये, राइट? तर स्टिल त्यांनी हे केलं. मग तो एक लाइक ती एक मेमरी अजून माझ्या काय म्हणतात हार्टमध्ये एस्ट आहे. तर म्हणजे असे बरेच सारे मेमरीज आहे जर विचारायला गेलं तर. बट अगेन हे दीज आर सम ऑफ द लाइक टॉप टियर मेमरीज. वॉव! हां, म्हणजे ॲक्चुअली असे लोकच आपल्याला भेटतात आणि असं माझ्याकडे वर्ड्स नाही ऑफ कोर्स, की म्हणजे कारण की खूप म्हणजे असं जसं हार्टी लोकं असतात आणि गावात ॲब्सोल्युटली. गावात वगैरे आणि हे असे आपल्याला थ्रू ट्रेल्स, थ्रू ट्रेक्स आपल्याला बघायला मिळतात. असं ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. म्हणजे सिटी खूपच हं, पीपल आणि विलेज पीपल यांच्यात मी जसं म्हटलं, की डिस्टिंक्शन जे असतं ते असं ॲक्चुअली अनुभवायला मिळतं. वाह! वाह! मग येस. आणि सह्याद्रीमध्ये तू मग कुठल्या-कुठल्या एरियाजमध्ये असं गेलेला आहेस? म्हणजे आता तू नाशिक आणि पुणे साइडचा एरिया हं, म्हटलास हं, हं. आणि अजून कुठले कळसुबाई म्हटलास तू. अजून कुठल्या-कुठल्या म्हणजे तू फुल सह्याद्री कव्हर केलास की इस देअर एनिथिंग रिमेनिंग? आय थिंक देअर इज अ लॉट दॅट रिमेन्स बिकॉज सी सह्याद्री आपण लाइक जेव्हा महाराष्ट्रातले लोकं रेफर करतो, जेव्हा सह्याद्री असं वाटतं, की ओके महाराष्ट्रापुरते, बट असं नाही. सह्याद्री स्टार्ट्स ॲट समवेअर अराउंड गुजरात-महाराष्ट्र बॉर्डर इन द नॉर्थ अँड इट स्ट्रेचेस राइट अप टू केरला इन द हो. साउथ. सो म्हणजे ह्याला ॲक्चुअली वेस्टर्न घाट्स म्हणतात वेस्टर्न इंग्लिशमध्ये. घाट्स. येस. किंवा मेनस्ट्रीममध्ये. तर येस म्हणजे ऑफकोर्स सह्याद्री पूर्ण एक्सप्लोर करायला मला वाटतं हे कदाचित लाईफटाईम पण कमी पडेल. बिकॉज एवढे हिडन रूट्स वगैरे आहेत, की द मोर यू गो इंटू इट, द मोर यू विल फाइंड तसं. तो मोस्टली मी पुण्याच्या अराउंड फिरलेलो आहे. नाशिकचे बरेच मी रेंजेस केलेले म्हणजे सब रेंजेस केलेले आहे. रायगडमधले केलेले आहे मी बरेच. अ, कर्नाटकमध्ये मी 1-2 स्पॉट्सला गेलेलो आहे, बट जास्त तिकडे मी एक्सप्लोर नाही केले माझ्या ओननी. पण पुण्यामध्ये जो सह्याद्री रेंजेसचा विस्तार आहे, त्यात मी बरंच जे अनकन्व्हेन्शनल ट्रेल्स आहे, की जे कमर्शियलाइज नाही आणि जिथे लोकं जनरली व्हेंचर करत नाही. तर त्या मी खूप साऱ्या अटेम्प्ट केलेल्या आहे. काही-काही नवीन ट्रेल्स पण फाइंड केल्या, की ज्या मॅप्सवर पण नाहीये.
आणि त्या हम्म, मी लाइक जेव्हा पण मी ट्रेक्स करतो आणि जेव्हा हम्म, पण नवीन ट्रेल कोणती एक सापडते, की ओके पॉइंट ए टू से पॉइंट जो नवीन असेल त्याला आपण मे बी कोणीतरी कोणाला जायचं असेल तर ही ऑर शी कॅन फॉलो इट. तर मग हम्म, मी ते मॅप्सवर पण अपलोड केलेलं आहे, जे ओपन सोर्स असतात मॅप्स. तर ओके. त्याच्यावर. तर हां, म्हणजे ऑफकोर्स सह्याद्री पूर्ण तर नाही केलेलं आहे एक्सप्लोर. हम्म, पण आय होप जेवढा करता येईल तेवढा बेटर. म्हणजे या येस, येस. आणि आणि तू आता आपण अरावली हिल्स कडे जाऊ. अरावली हिल्स राजस्थान मध्ये, राईट? करेक्ट मी इफ आय येस. हां, म्हणजे ते मागे स्ट्रेच करतात. राजस्थान, गुजरात, मध्य रॉंग. प्रदेश असं. हां. ओके. सो तिकडचे काही एक्सपिरियन्सेस, कारण की ॲज अ मराठी आपण हं, हं. तिकडे जातो तर म्हणजे थोडंसं, कारण की न्यू टेरेन असतं बेसिकली. सह्याद्री इज करेक्ट, अ करेक्ट. डिफरंट टेरेन, अरावली हिल्स अ करेक्ट, डिफरंट करेक्ट, टेरेन. किंवा आपण जरी करेक्ट. पण सह्याद्रीचं कर्नाटकाचा पार्ट बघितला, तरी हं. पण तो थोडेसे वेगळे असतात. म्हणजे हे असतात. तर मग त्यांच्यासोबतचा एक्सपिरियन्सेस काय आहे? किंवा तसं त्याबद्दल सांग. येस, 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 येस. एकदम तू करेक्ट म्हणला, की जसं टेरेन बदलतं तसं लॉट ऑफ थिंग्स चेंज. तर हं, अरावलीचा सगळ्यात म्हणजे पेक्युलिअर थिंग आहे, की जो रॉक फॉर्मेशन आहे, म्हणजे रॉकचे वेगवेगळे फॉर्मेशन्स असतात. आपण आता टेक्निकल नाही डिस्कस करूया. बट जो अरावलीचा लाइक रॉक पॅटर्न जो आहे, तो ब्रिटल आहे कंपेअर्ड टू सह्याद्री. हं, हं. बट ॲट द सेम टाईम टेक्स्चर्ड रॉक्स आहे मोस्टली अरावली रेंजेसमध्ये. बाय टेक्स्चर आय मीन की स्मूथ रॉक्स नाही जास्त. जसं सह्याद्रीमध्ये ओके. आपल्याला बऱ्याच ठिकाणी ब्लॅक आणि एकदम स्मूथ रॉक फेसेस दिसतात. तसं हं, हं. अरावलीमध्ये जेवढं मी फिरलोय त्यात मला दिसलं नाही. हं, हं. त्यामुळे अरावलीमध्ये ॲक्चुअली क्लाइम्बिंग हे जास्त केलं जातं कंपेअर्ड टू सह्याद्री. आणि ओके. त्यामुळेच जेव्हा आमच्या इन्स्टिट्यूट थ्रू मी तिथे ट्रेनिंगला होतो, तर त्यामुळे तो एक स्पेसिफिक एरिया त्यांनी चूज केला होता. तर हं, हं. अरावलीमध्ये तेच आहे, की किती पण हाईट जरी असेल तरी यू नो भीती असं वाटत नाही, की ओके इथे मला ग्रिप जर नाही भेटली, तर मग मी हं, पडेल. आता रॉक क्लाइम्बिंगमध्ये वेगवेगळ्या ग्रिप्स असतात, लाइक फिंगर ग्रिप, पाम हं. ग्रिप वगैरे असं तसं. हं, हं. तर इट्स लाइक ॲट सम पॉइंट्स नुसतं से 0.1 और 0.2 एमएमचा जस्ट एक बंप असेल रॉकमध्ये. तर हं, हं. जस्ट त्याला आपण असं पिक करून त्याच्यावर पूर्ण बॉडीचा वेट बेस करून आपण वरती क्लाइम्ब करतो. तर ओके. हे आय थिंक हे सह्याद्रीमध्ये डेफिनेटली पॉसिबल नाहीये बिकॉज रॉकचं स्ट्रक्चरच तिकडे तसं आहे. ओके. अ, लोकांबद्दल जर विचारलं तर अगेन हां, जसं तू म्हटला, की कल्चर चेंज होतं आणि हं, त्यांचा पण एक पॉइंट ऑफ व्ह्यू चेंज होतो, की ओके हे वेगळे लोक आहे. बट अगेन मी जसं म्हटलं, की जसं-जसं आपण सिटीच्या थोडंसं आउटस्कर्ट्सला जातो, हं, हं. तसं आय थिंक पीपल बिकम मोर सॉफ्टर हं, हं. आणि ते खूप वॉर्म हार्टेड असतात. सो तिकडे पण सेम म्हणजे राजस्थानचं तर ते फेमसच आहे हं, की जो कोणी गेस्ट असतो त्याला ते एकदम देवासमान मानतात. म्हणजे ऑफकोर्स सगळीकडे मानतात, बट त्यांचं ते एक एकदम स्टॅम्प आहे, हं, की हं. ते आणि त्यांचं ते टॅगलाईन पण वगैरे असतं, की "पधारो मारे देस" आणि ते हं, हं. ऑल दोज थिंग्स. तर त्यामुळे हॉस्पिटॅलिटी एकदम छान होती तिथल्या लोकांची. फूड एकदम वेगळं होतं कंपेअर्ड टू महाराष्ट्रीयन हे. हं, हं. आणि तिकडे एक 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 हे होतं, की चॅलेंज म्हणेल मी त्याला. हं. तिकडे बिकॉज मी माउंट आबूच्या आसपास मोस्टली ट्रेक केला आहे अरावलीमध्ये. तिकडे बिअर्स खूप असतात. म्हणजे लिटरली जर आपण सकाळी पहाटे 4:00ला वगैरे उठलो हं, हं. आणि रोडवर गेलो हं. मॉर्निंग वॉक किंवा मॉर्निंग जॉग करायला, तर आय हं. एम डॅम शुअर की तुम्हाला एखादा बिअरचं सायटिंग 100% होणारच. बापरे! ते एवढं आहे. आणि तिथे एक एकदम स्कॅरी आणि थ्रिलिंग आणि थोडा बहुत एन्जॉयमेंटवाला पण एक मोमेंट होता, की आम्ही आय थिंक 2nd का 3rd डेला एका छोट्याशा हाईकला गेलो होतो मॉर्निंगला. हं, हं. आणि ट्रेकिंगमध्ये एक असतं, की जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा ऑल्वेज आपले आईज आणि इयर्स एकदम अलर्ट असले पाहिजे. म्हणजे हं, हं. नॉट बिकॉज आपल्याला सेफ राहायचं आहे, ते तर ऑब्व्हियसली पॅरामाउंट आहे. हं, बट अगेन आपल्याला जेव्हा आपण अवेअर असतो, तेव्हा आजूबाजूला कोणते पक्षी आहे किंवा हं, काय हं. हे सगळं आपल्याला नोटीस करता येतं. इफ आवर हं, सेन्सेस आर इन द राइट प्लेस. तर तिथे आम्ही जस्ट लाइक हाईकला गेलो होतो हं. आणि आमच्या जस्ट आय थिंक 100 फीट परहॅप्स 100 फीट आसपासच एक बिअर कब दिसला आम्हाला. ओके. आणि कब जिथे असतो तिथे लाइक 99% ऑफ द टाईम्स त्याची मॉम असते. हं, हं. आणि जनरली बिअर्स टेंड टू बी अग्रेसिव्ह व्हेन देअर कब्स आर विथ देम. त्यामुळे हो. ते कब दिसलं. मग देन आम्ही जस्ट स्टॉप केला तिथे आणि बघत होतो की आता त्याची मॉम कुठे आहे?
हं. बिकॉज मॉम खूप अग्रेसिव्ह होता जेव्हा कब्ज असतात. हं, तर हं. मग लगेच मागच्या बुशेसमधून त्याची मॉम आली आणि आम्ही जस्ट आय थिंक हार्डली 100 फीट दूर होतो आणि मध्ये थोडासा असा एक एक रॉकी पॅच होता. हं, हं. आणि म्हणजे ते फर्स्ट टाईम लाईफमध्ये मी असं बिअर फेस टू हं, फेस हं. बघितलंय आणि ते पण अशा एकदम अननोन टेरिटरीमध्ये. हं. तर तो एक डिफरंट एक्सपिरियन्स होता आरावली माउंटेन रेंजेस मधला. बापरे! मग तुम्हाला काही झालं नाही ना तेव्हा म्हणजे हादसा हादसा नाही, वगैरे? ॲब्सोल्युटली नाही. मी ते आहे म्हणजे नाही. आय थिंक आम्ही ग्रुपमध्ये होतो त्यामुळे कदाचित थोडासा ते हं, इम्पॅक्ट लेसन झालं असेल. हं, बट अगेन माउंट आबूमध्ये आणि त्या रेंजमध्ये खूप प्रिव्हलंट आहे म्हणजे बिअर्स असं खूप अनकॉमन त्यांना वाटत नाही. बट हं, अगेन तू जसं म्हटला, की आपण महाराष्ट्रामध्ये तिथे गेल्यावर काही-काही हं, शॉक्स बसतात. तर धिस वॉज वन हं, ऑफ देम, की अरे असं डायरेक्ट एवढं स्ट्रेट फॉरवर्ड वाईल्ड लाईफ इंटरॅक्शन म्हणजे हं, धिस हं, वॉज समथिंग व्हेरी न्यू टू मी. हं, हं. वॉव! आणि कर्नाटकामध्ये काही एक्सपिरियन्स असा? मी कर्नाटकमध्ये असं वाईल्ड रॉ हायकिंग ॲज सच नाही केलंय. हं, हं. सो तिथून असं एकदम एक्साइटिंग इनसाइट्स आय डोंट थिंक मी देऊ शकेल. पण हं. जस्ट मेन स्ट्रीम जे स्पॉट्स आहे तेच मी बघितलेले. पण ओके. जसं मी सह्याद्रीमध्ये कसं एकदम जसं मी म्हटलं, की अनकन्व्हेन्शनल ट्रेल्स वगैरे हं, हं, केलेल्या हं. आहेत महाराष्ट्र रिजनच्या आसपास. हं, हं. तर कर्नाटकमध्ये माझं तसं एवढं मी फिरलेलं नाहीये. हं, हं. ओके. कूल. आणि आता आपण जाऊ मेन ह्याच्यावरती हिमालयाजवरती जाऊ आपण. याह! सो हिमालयाचा तुझा फर्स्ट एक्सपिरियन्स कसा होता? आणि तुझा वॉज इट युअर बेस्ट की अजून बेस्ट आहे? आय थिंक बेस्ट मी म्हणणार नाही बिकॉज आय थिंक अजून हिमालय तर म्हणजे ॲब्सोल्युटली खूप एक्सप्लोर करण्यालायक आहे. हं, आणि हं. हिमालयाचे मी बऱ्याचदा प्लॅन केले, की ओके आपण यावर्षी हे करू, ते करू. बट अगेन काही ना काहीतरी थिंग्स येतात आणि ते समहाऊ ते मटेरिअलाइज झालं नाही. हं, बट हं. हिमालयचा माझा एक्सपिरियन्स मोस्टली माउंट देवटिब्बा बेस कॅम्पला आम्ही गेलो होतो. हं, हं. तर तो एक खूप छान एक्सपिरियन्स होता. अगेन तेव्हा पण मी म्हणजे क्वाईट न्यू होतो ट्रेकिंगला मी. म्हणजे एकदमच असं की मला खूप माहिती आहे किंवा मी ट्रेंड आहे त्याच्यात हं, किंवा हं. मी स्वतः काही एक्सपिरियन्स केलेला असं नाही. तो माझा लाइक एकदम नवीन जेव्हा मी थिंग्स गेन करतो ट्रेकिंगला तेव्हा गेलेला एक ट्रेक होता. तर तो होता माउंट देवटिबा बेस कॅम्प. हं, हं. आता माउंट देवटिबा बेस कॅम्प इज अराउंड 14,700 फीटच्या आसपास तो आहे. तर ओके. जनरली मला असं सांगितलं गेलं होतं, की हिमालयाचा ट्रेक जेव्हा आपण करतो, तेव्हा इट्स लाइक तुम्ही आधी एक 10,000च्या आसपास वाला ट्रेक करा, 10 फीट एंड देन स्लोली तुम्ही हाईट वाढवत जा. म्हणजे हं, हं. फर्स्ट ट्रेक 10,000च्या आसपास, मे बी सेकंड ट्रेक अराउंड 12,000-13,000 फीट एंड देन स्लोली असं. हं, हं. पण इट्स लाइक आणि मी डायरेक्टली लाइक आय वॉज एमिंग फॉर 14,700 फीट हं, हं. वाला तो हे. तर तेव्हा असं झालं की लाइक अराउंड मेच्या आसपास आम्ही जाणार होतो, मे एंडच्या आसपास आणि तेव्हा मी स्टुडंट होतो. सो माझी एक्झाम संपणार होती 25-26 मेच्या आसपास आणि आय थिंक 31 मेला आमचा ट्रेक स्टार्ट होणार होता. हं, हं. तर तेव्हा मी नेमका एक्झामच्या जस्ट आय थिंक 5-6 डेज आधी आजारी पडलो हं, आणि हं. माझे प्लेटलेट्स एकदमच ड्रॉप झाले. म्हणजे अराउंड आय थिंक 70,000-75,000च्या आसपास होते, की जे खूप म्हणजे थ्रेशोल्ड जनरली मानला जातो तो. हं, हं. तर तेव्हा ट्रेक कॅन्सल करण्याचं असं सजेशन दिलं बऱ्याच डॉक्टरांनी जेव्हा मी त्यांना भेटायला गेलो. बट समहाऊ ते लाइक मला असं होतं की नाही तो आपला ट्रेक करायचाच आहे हं, हं. आणि म्हणजे जे होईल ते बघू आपण आता असं. तर मग समहाऊ आईचं ओपिनियन घेऊन आणि आय थिंक फेथ वर जास्त एम्फेसिस ठेवून रादर दॅन लॉजिक हं, हं. मी गेलो त्या ट्रेकला. हं, हं. आणि तिकडे गेल्यावर लाइक मला थोडासा आधी वीकनेस होता. बट तिकडे गेल्यावर ॲब्सोल्युटली मला असं वाटलं, की अरे नाही म्हणजे आ आपण आजारी आहे असं वाटत पण नाही, की 2-3 डेज बॅक मी सलाईन वगैरे मला लावलेल्या होत्या आणि आता आय एम राइट इन द लॅप ऑफ द माउंटन्स. हं, हं. तर तेव्हा मला असं ॲक्चुअली असं वाटलं, की ओके ते म्हणतात, की माउंटन्स आर हीलिंग म्हणजे माउंटन्स हील करतात तुम्हाला. हं, तर हं. ॲब्सोल्युटली मला तसं वाटलं, की ओके वॉव! फ्रेश एअर आणि क्लीन सगळं आणि एकदम असं निसर्गरम्य ठिकाण वगैरे, वगैरे. तर ते एक म्हणजे आपण म्हणतो ना, की जसं मी म्हटलं, की काही थिंग्स आपण एक्सपिरियन्स करायला हवे असतात. तर हं, ते हं. एक तसं होतं.
तर त्या ट्रेकच्या वेळेस बरेच चॅलेंजेस आले बिकॉज आम्ही खूप फास्ट ऑल्टिट्यूड गेन करत होतो. आणि जनरली हिमालयमध्ये जेव्हा आपण ट्रेक्सबद्दल बोलतो तेव्हा AMS खूप एक मेजर फॅक्टर असतं. ऑल्टिट्यूड माउंटेन सिकनेस. म्हणजे ओके. दॅट हॅपन्स वेन तुम्ही खूप फास्ट ऑल्टिट्यूड गेन करतात, बट हम्म. तुमच्या बॉडीला ॲक्लिमॅटाइज करायला वेळ मिळालेला नसतो. सो ओके. मग ओके. त्याचे बरेच सारे साइड इफेक्ट्स होतात. मग तुम्हाला थोडासा नॉशिया वगैरे, वगैरे व्हायला लागतो. आणि दिस कॅन गेट एक्सॅसर्बेटेड जर आपण ते प्रॉपरली ट्रीट नाही केलं किंवा आयडेंटिफाय नाही केलं तर. हम्म. तर ती पण एक भीती होती, की अरे मी तर एकदम आजारी हम्म. स्थितीमध्ये आलोय इथे आणि देन हाऊ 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 एम आय गोइंग टू हँडल द नेक्स्ट 10 डेज इन हम्म. हिमालयाज. पण समहाऊ अगेन आय थिंक जस्ट बिकॉज ऑफ फेथ आणि एक एक विल पॉवर ते समहाऊ वर्कआउट झालं नीट आणि सक्सेसफुली सबमिट केला 14,700 फीटच्या आसपास अँड देन रिटर्न पण सेव्ह झाला. तर तेव्हा तिथल्या लोकांशी म्हणजे जो जे इंटरॅक्शन झालं ते पण खूप छान होतं बिकॉज इट्स लाईक देवटिबा हा गडवाल हिमालयाचा पार्ट येतो. जसं तुम्ही म्हटलं की सह्याद्री आहे त्याला सब माउंटेन रेंजेस आहे. सेम ओके. गोस फॉर हिमालयाज त्याला त्याला पण सब माउंटेन रेंजेस आहे. हम्म. तर तिथले लोक तिथलं क्युझिन हम्म. आणि तिथले लोकल काही काही कल्चरल त्यांचे ॲस्पेक्ट जे आहेत तर ते हम्म. अनुभवायला भेटले. आणि अगेन आय थिंक हॉस्पिटॅलिटी एकदम म्हणजे एकदम वॉर्म म्हणजे पीपल आर लाईक ठीक आहे तुम्हाला सपोज काही पाहिजे असेल तर आय विल गो आउट अँड अबव्ह द लिमिट्स टू मेक शुअर दॅट यू गेट व्हॉट यू वॉन्ट. हम्म. इवन दो त्यांना आपल्याकडनं एवढा काय म्हणतात ॲडव्हान्टेज नसतो. म्हणजे पैसे तर ऑब्व्हियसली असतातच बट ते मेजर फॅक्टर नसतो जेव्हा आपण लाईफ थ्रेटनिंग किंवा ॲडव्हर्स वेदर कंडिशन्समध्ये असतो. हम्म. सो येस तो एक खूप छान एक्सपिरियन्स होता. आणि अगेन हिमालयाजमध्ये खूप सारे स्पॉट्स आहे की जे माझ्या विश लिस्टवर आहेत बट ते मी नाही केलेले अजून. वा. आणि म्हणजे ऑफकोर्स हिमालयाज मध्ये खूप आहेत. आय गेस सो लडाखचे रेंजेस वेगळे आहेत अँड हो, लडाख इज मोर ऑन द नॉर्दर्न साइड. नॉर्दर्न साइड इट्स काइंड ऑफ अ प्लॅट्यू राईट. थोडंसं प्लॅट्यू टाईप आहे. हां, जिथे सिव्हिलायझेशन म्हणजे जिथे लोकं राहतात हम्म. दॅट इज प्लेट्यू. बट लडाख चा जो झंस्कारचा जो रिजन आहे, हम्म. तो खूप असा ॲडव्हर्स मानला जातो. बिकॉज तिथे एक ओके. ट्रेक आहे ज्यात आपण ॲक्चुअली ती रिव्हर आहे आणि ती रिव्हर फ्रीज होते आणि त्या रिव्हर फ्रीज झाल्यावर त्या आईसवरनं आपण चालतो. तो चादर ट्रेक ओके. म्हणून ओळखला जातो. क्वाईट ओके. फेमस ट्रेक आहे. ओके. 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 येस, येस, येस. पँगॉंग लेक इज डिफरंट राईट. दॅट हां. दॅट इज हो, तो वेगळा. आय थिंक सो तो जास्त ईस्टर्न साइडला पडतो. आय थिंक सो ओके. इफ आय एम करेक्ट. ओके. ओके. आणि ऑफकोर्स खालचे जे रिजन आहे उत्तराखंड आहे, हां. उत्तर प्रदेश आहे त्याचं वेगळं आहे. तिकडे हे येतं ना अमरनाथची यात्रा, केदारनाथची यात्रा तिथे केदारनाथ असते उत्तराखंडमध्ये आहे. येस, करेक्ट. ते राईट. अमरनाथ जम्मू अँड काश्मीरमध्ये येईल. ओके. अमरनाथ मोर ऑन द नॉर्दर्न साइड अगेन. ओके. ओके. कूल. हां. तू मग अशा आय गेस सेवन केदारनाथ इज ऑलमोस्ट 7,000 फीट राईट. आय नाही, डोंट रिमेंबर. व्ह्यूअर्स कॅन चेक. नाही कदाचित 7 नाही, नाही. डेफिनेटली जास्त असेल केदारनाथ बिकॉज मनाली इज अराउंड 5,500 फीट आहे. ओके. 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 केदारनाथ डेफिनेटली हायर असेल. आय थिंक 12,000च्या आसपास वगैरे असू शकेल. म्हणजे बिकॉज मी केदारनाथला गेलो नाहीये. सो आय एम नॉट शुअर. ओके. सो या मग तू कुठल्या कुठल्या रिजन्सला ट्रेक केलेला आहेस? तू आता हे म्हटलास राईट. हां. येस. सो मेनली जर मला कोणी विचारलं, की माझं होम ग्राउंड काय आहे? तर मी म्हटलं सह्याद्री. बिकॉज मी एक्सटेन्सिव्हली त्यात फिरलोय. अरावली माउंटेन रेंजेसमध्ये मी गेलोय. हिमालयाचा बिकॉज हिमालय एवढे वास्ट आहे, की मी खूप हिमालय दे स्टार्ट राइट फ्रॉम जम्मू अँड काश्मीरवाला जो पार्ट आहे, तिथून ते स्ट्रेच होतात राइट टिल द नॉर्थ ईस्ट. सिक्कीमच्या पण पुढे अरुणाचल प्रदेशपर्यंत वगैरे. तर तिकडचा पार्ट मी नाही केलेला आहे त्याचा हिमालयाचा. आणि मेघालयमधले जे ईस्ट खासी हिल्स आहे, तर ते मी केलेले हे. आणि ऑफकोर्स म्हणजे आयर्लंडमधले ट्रेक्स सध्या. ओके. सो मेघालयामधले ट्रेक्सचा काय एक्सपिरियन्स आहे का? हां, मेघालयमध्ये म्हणजे आय मीन अगेन एकदम अनएक्सपेक्टेड एक्सपिरियन्सेस.
आणि म्हणजे मेघालयमध्ये ॲक्चुअली मी जेव्हा ट्रेकला गेलो होतो, तेव्हा माझा एअर फोर्सचा इंटरव्ह्यू होता. त्याच्यानंतर मी इमिडिएटली मला वेळ होता आणि मी तिकडे गेलो होतो. अगेन आणि तो लाइक सोलो प्लॅन होता आणि एक फ्रेंड होता माझा ज्याने मला खूप हेल्प केली होती लॉजिस्टिक्ससाठी. बिकॉज अगेन मेघालयचा जो कमर्शियलाइज्ड पार्ट आहे, तो मला करायचा नव्हता. बिकॉज जनरली माझं एम असं असतं, की जिथे टुरिस्ट्स जातात, तिथे मला जनरली जायला आवडत नाही. तर इट्स लाइक एक म्हणजे एक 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 कोट आहे. मला माहीत नाही की ते ऑफिशियल आहे का अनऑफिशियल आहे, बट त्याचं जिस्ट खूप छान आहे, की इफ यू वॉन्ट टू गेट द मॅक्सिमम आउट ऑफ युअर आउटडोर्स एक्सपिरियन्सेस, ट्राय टू नॉट बी अ टुरिस्ट, बी अ ट्रॅव्हलर. हे हे जेव्हा आपण लाइक माइंडमध्ये ठेवून चालतो, तेव्हा ऑटोमॅटिकली ते आपल्याला डिफरंट प्लेसेसला पुश करतं. प्लेसेस विच आर नॉट कन्व्हेन्शनल. तर येस, मेघालयमध्ये जेव्हा मी प्लॅन केला होता, तेव्हा आता जसं म्हटलं, की मेघालयमध्ये 2 लाइक द माउंटेन रेंजेस स्प्लिट होतात ईस्ट आणि वेस्टमध्ये. तर मी त्यातला जस्ट एक पार्ट केला होता. तर तिथे एक खूप छान स्पॉट आहे. तो बऱ्यापैकी फेमस आहे. इट्स लाइक मेघालय खूप ट्रायबल होतं टिल क्वाईट म्हणजे रिसेंट हिस्ट्री. ओके. तर त्यामुळे काय झालं, की त्यांचं एवढं सिव्हिलायझेशन, आउटसाइड सिव्हिलायझेशनशी एवढा कॉन्टॅक्ट झालेला नाहीये. तर आणि हे जे सिव्हिलायझेशन्स तिथे सापडले गेले होते, ते पण ब्रिटिश जेव्हा आपल्यावर रूल करत होते, तेव्हा ब्रिटिश ऑफिसर्स जायचे असं त्यांचे हॉबीज पर्स्यू करायला. तर तेव्हा त्यांना भेटलेले सिव्हिलायझेशन्स. त्याच्यानंतर दे ॲक्चुअली केम इन कॉन्टॅक्ट विथ द आउटर वर्ल्ड. आणि ओके. तोपर्यंत त्यांचं जस्ट जे राहण्याचं प्लेस होती, दॅट वॉज द व्हॅली. लाइक एक रिव्हर आहे, तिथे व्हॅली आणि ओके, दॅट्स ऑल. म्हणजे त्याच्या बाहेर ते कधी पडलेलेच नव्हते. तर हा ट्रेक जो मी केला होता, तो इंडिया बांगलादेशच्या बॉर्डरला होता. म्हणजे इट वॉज लाइक एक हिल आहे. हिलच्या मी ईस्ट साईडला आहे आणि वेस्ट साईडला बांगलादेश. म्हणजे इफ यू जस्ट क्रॉस द हिल, यू लँड इन टू बांगलादेश. म्हणजे आणि इंडिया ओके. बांगलादेशची बॉर्डर अजून कम्प्लिटली सील्ड नाहीये. हां, फेन्स सो नाही केलं. फेन्स नाही, कम्प्लिटली फेन्स नाहीये. या सो तिथे एक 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 इंटरेस्टिंग थिंग अशी होती, की जे आपले ट्रीज असतात, तर त्या ट्रीजचे जे रूट्स आहे, तर तिथल्या नेटिव्ह ट्राइब्सनी ते ट्रीजचे रूट्स एकामेकात इंटरमिंगल करून ब्रिज बनवलेला रिव्हरच्या वरून. म्हणजे दे आर कॉल्ड एज लिव्हिंग रूट ब्रिजेस. म्हणजे ते ट्रीज आय थिंक थाउजंड्स ऑफ इयर जुने असतील ते. एवढे मोठे ट्रीज आणि त्यांचे रूट्स इंटरट्वाईन करून ओव्हर द रिव्हर त्यांनी ब्रिजेस बनवले आणि मल्टिपल ठिकाणी केले. आणि ब्रिजेस पण असे छोटे नाही, की जस्ट 10-20 फुटाचे लेंथनी. नो, ॲब्सोल्युटली लाँग ब्रिजेस आणि ॲब्सोल्युटली डेन्सली इंटरट्वाइंड स्ट्रक्चर. तर तो एक लिव्हिंग रूट ब्रिज ट्रेक केला होता मी. नॉंग्रियाट म्हणून एक तिथे विलेज आहे. अगेन आता नॉंग्रियाट हे खूप कमर्शियलाइज झालंय इन द आय थिंक पास्ट 5-6 इयर्स. अगेन बिकॉज ऑफ सोशल मीडियावर खूप ते फिरतं. बट तो ट्रेक करताना मी चूज केलं, की मी अनकन्व्हेन्शनल रूट थ्रू जाईल. म्हणजे इट्स लाइक जो कन्व्हेन्शनल रूट आहे तो एक्झॅक्टली माझ्या ऑपोजिट होता आणि मी त्याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट रूटने गेलो होतो. बट अगेन ऑब्व्हियसली मी मॅप्स वगैरे बघून गेलो होतो, चार्ट करून गेलो होतो नीट प्रॉपरली. तर तेव्हा फर्स्ट टाइम मी तिथे व्हेंचर केला होता आणि गुवाहाटी जो टाईम झोन आहे, म्हणजे बिकॉज मेघालय इज जस्ट बिलो इट. तर मला हे अंदाज नव्हता, की सपोज आपल्याकडे 6 वाजता सपोज अंधार पडत असेल, तर तिकडे तो 1 तास आय थिंक 1 का 1.5 तास आधी पडतो. आणि समहाऊ मी हे मिस केलं प्लॅन करताना. जो माझा प्लॅन होता, की ओके मी 4:30ला इथे असलो वगैरे, वगैरे. आणि बिकॉज मी अनकन्व्हेन्शनल रूट चूज केला होता, तो थोडासा लाँग ठरला कंपेअर्ड टू माय एक्सपिरियन्स. आणि बिकॉज तिथले जंगल्स एवढे अनटच्ड आहे, की तिथे मार्किंग ॲब्सोल्युटली नाहीये. त्यामुळे मी थोडंसं हरवलं होतं त्या टेरेनमध्ये. आणि माझ्या फोनला ॲब्सोल्युटली नो रेंज बिकॉज अगेन मी बॉर्डरला होतो. आणि ऑफलाईन मॅप्स पण समहाऊ वर्क करत नव्हते, जे मी जनरली माझ्या स्मार्ट वॉचवर किंवा ह्याच्यात यूज करतो. सो तिथे मी 15-20 मिनिट्स फिगर आउट करत होतो, की ओके आता मी इथून कुठे जाऊ. आणि असं पण नाही, की मला काही बॅकअप आहे, की मी कोणाला तरी विचारलं, "अरे प्लीज जीपीएस वर बघून मला सांग, की मी कुठे आहे, माझे कोऑर्डिनेट्स काय आहे." त्यानुसार मी प्लॅन करेल. तर तिथे समहाऊ मी जस्ट बाहेर आलो बॅक टू द हे. आणि अगेन तिथे माझ्याकडे टेंट नव्हता. सो आय वॉज रिलाइंग कम्प्लिटली, की तिथे जे लोकल लोकं असतात त्यांच्या. सो
कडे मी झोपायचा प्लॅन केला होता. बिकॉज तिथे असं मी ऐकलं होतं की होम स्टेज असतात. बट हं. अगेन जसं मी म्हटलं की मी कमर्शियल ट्रेलवरून नव्हतो जात. हं, तर हं, हं. त्यामुळे तो एक थोडा प्रॉब्लेम झाला होता. बट अगेन मी असंच जाताना तिथल्या एक आंटी होत्या, त्यांनी मला बघितलं आणि त्यांनीच मला विचारलं की म्हणजे तू इथे काय म्हणजे व्हॉट आर यू अप टू? असं असं त्यांच्या ह्याच्यात. थोडंसं ब्रोकन इंग्लिश होतं. हं, हं. मी त्यांना सांगितलं की असं-असं मी करतोय. मग ते म्हटले होते की "अरे, इथे जस्ट लँडस्लाईड झाली होती ओह! 1 का 2 मंथ्स बॅक. त्यामुळे इथलं सगळं ते काय म्हणतात, जो मेन रूट होता, हं, तो हं. पूर्ण म्हणजे खाली गेलाय रॉकचा. त्यामुळे तुला तो सापडणार नाही आणि कदाचित त्याच्यामुळेच मी भटकलो होतो त्या जंगलमध्ये." हं, हं, हं. मग त्यांनी मला त्यांच्या घरी नेलं आणि मग त्यांनी तिथे पण अगेन अगेन आउट ऑफ कर्टेसी म्हणजे मी त्यांना असं म्हटलं पण नाही, की ओके असं तुम्ही करा किंवा माझी रिक्वेस्ट आहे. हं, तेच म्हटले, की "ओके यू स्टे हिअर फॉर अ नाईट अँड हं. देन मी बघेल तुझं खाण्यापिण्याचं जे काय करायचं वगैरे, वगैरे." मग मी म्हटलं, की "नाही मी 1 दिवस नाही राहणार आहे. मी ॲक्चुअली 2-3 दिवस राहायला आलोय." ते म्हटले, "ओके, नो प्रॉब्लेम. यू कॅन स्टे हिअर." आणि मग अगेन मग तिथेच त्यांचं एक छोटंसं वुडन हाऊस होतं. मग हं. त्यात मी 2-2.5 दिवस राहिलो तिथे मी. आणि मग तिथे जो मी म्हटलं लिव्हिंग रूट ब्रिज ट्रेक आणि त्याच्या आसपासचे अजून 2-3 स्पॉट्स होते. तर ते केले. आणि तेव्हा खूप छान एक एक्सपिरियन्स होता, की तिथले जे लोकल छोटे मुलं होते त्यांच्यासोबत मला खूप टाईम स्पेंड करायला भेटला. बिकॉज मी 2 डेज ॲब्सोल्युटली अवे फ्रॉम ह्युमन सिव्हिलायझेशन होतो. पूर्ण त्या ट्रायबल एरियामध्ये आणि आणि मोबाईलला रेंज नाही. ॲब्सोल्युटली हं. काहीच रेंज नाही. अ, त्यामुळे एकदम पीसफुल होतं आणि वेदर पण खूप छान होतं बिकॉज मी आय थिंक फेब्रुवारी नाही, मी ऑगस्टमध्ये गेलो होतो. सो त्या हिशोबाने ते सरप्रायझिंगली छान वेदर होतं तेव्हा. अ, येस, मग तेच तिथे एक म्हणजे लाइक हा एक काय म्हणतात विलक्षण अनुभव होता. वॉव! मेघालयच्या हिल्सबद्दल आणि अगेन तिथे एक डिफरंट थिंग ही होती, की तिथलं फूड खूप वेगळं आहे कंपेअर्ड टू आपलं महाराष्ट्रीयन क्युझिन. हं, हं. तिथे जाऊन मला कळलं, की व्हेजिटेरियन फूड मिळणं एक लक्झरी आहे. हा एक ओके. कल्चर शॉक म्हणता येईल. येस, ॲब्सोल्युटली. आणि अ, पोळी हा प्रकार त्यांच्याकडे नसतो. हं, हं. तिथे बिकॉज आय थिंक तिकडे गहू उगतच नाही. त्यामुळे मोस्टली ओके, इट्स राईस आणि ओके, बॉइल्ड पोटॅटोज आणि असं सगळ्या गोष्टी. ओके. पण अगेन त्या आंटीनी एकदम म्हणजे जसं मला सूट होईल तसं त्यांनी ते करून दिलं आणि अगेन आउट ऑफ शिअर कर्टेसी म्हणजे असं काहीच त्यांनी माझ्याकडून त्याच्या बदल्यात घेतलं नाही. सो वॉव! हा एक छान एक्सपिरियन्स होता. वॉव! तुझ्यासोबत असं बोलून असं वाटतं, की म्हणजे ॲक्चुअली पूर्णच भारतमध्ये असं की अतिथी देवो भव असं आपण जसं येस, म्हणतो. येस, येस, येस. हो, एकदम प्रिसाइजली तू याला हे केलं, सम केलं. ॲब्सोल्युटली. वॉव! येस, येस. याह! सो आता आपण थोडं ह्याच्याकडे जाऊ. आता तू आयर्लंडला आहेस. सो हां. आयर्लंडमधल्या ट्रेक्सचं किंवा ट्रेलचं सांग त्याच्याबद्दल? ओके, ओके. सी आयर्लंडमध्ये एकदम लाइक जो टेरेन आहे कंप्लीटली चेंज होऊन जातो. ऑफकोर्स ट्रेकिंग किंवा हायकिंगचे जे बेसिक प्रिन्सिपल्स आहे, ते सेमच राहतात, की तुम्ही मॅप्स कसे आयडेंटिफाय करायचे, हं, कधी कुठे ब्रेक घ्यायचा, स्लोप्स कसे टॅकल करायचे किंवा तुमच्या फूटस्टेप्स कसे असले पाहिजे, तुम्ही जेव्हा अपहिल जाता ते, डाउनहिल जाता ते. बट आयर्लंडचे जे मोस्टली माउंटेन रेंजेस आहे, हे जेव्हा एकदम अर्थ नासेंट स्टेजमध्ये होती, तेव्हा जे सी फ्लोअरला होतं, ते ओके. आता आयर्लंडचे हायेस्ट माउंटेन रेंजेस आहे. म्हणजे जे आपण ओह! आता ओके. आयर्लंडचे टॉप 50, टॉप 100 माउंटन्स बघतो. ॲट हं, सम पॉइंट ऑफ टाईम इन हिस्ट्री दे वर राइट ॲट द सी फ्लोर. आणि हं, ते हं, जेव्हा अर्थ प्लेट्स हे झाल्या मर्ज झाल्या आणि हं, त्यातून माउंटेन रेंजेस निर्माण झाल्या, तर तेव्हा वरती आलेले आहे. त्यामुळे इथलं जे रॉक फॉर्मेशन आहे ते खूप अगेन लूज आहे म्हणजे इट्स नॉट फर्म. त्यामुळे ओके. असे छोटे-छोटे रॉक्स आणि ते एकावर एक स्टॅक केले आणि देन माउंटन्स तयार झाले. हं, असं हं, इथे बघायला मिळतं. जेवढं मी एक्सप्लोर केलं आणि जेवढं मी डिग इन करायला बघितलंय. हं, हं. तर आणि एक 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 एकदम ड्रास्टिकली नोटिसेबल थिंग आहे, की इथे माउंटन्सला हाईट नाही जास्त. इट्स लाइक ओके. आता मी जसं म्हटलं, की महाराष्ट्रातच साल्हेरची हाईट अराउंड 5100 फीटच्या आसपास असेल. कळसुबाई ओके. अराउंड 5,500 फूट आहे. ओके. हं, हं. आयर्लंडचं हायेस्ट माउंटन पण तेवढं उंच नाहीये. आणि मग जेव्हा आपण ओह! हायेस्ट ओके. माउंटन्स बघतो इंडियाचं
लाइक हं, हं. K2 म्हणा किंवा माउंट हं. नंदादेवी म्हणा, तर हं, ते हं. अराउंड 25,000 च्या आसपास वगैरे ते असतील K2 हं, वगैरे. हं. हं, हं. आयर्लंडचं त्याच्या 1/5 पण नाहीये. ओह! ओके. बिकॉज 1/5 म्हणजे साल्हेर आणि म्हणजे इनफॅक्ट बेसिकली मनाली जास्त हाईटला आहे इथल्या हायेस्ट माउंटन्सपेक्षा. ओके. बट अगेन इथे डिफरन्स हा येतो की हाईट हा चॅलेंज नाहीये किंवा स्लोप, इन्क्लिनेशन हे चॅलेंजेस नाही. इथे चॅलेंज जस्ट चेंज होतात. इथे मेन चॅलेंज आहे वेदर. बिकॉज वेदर एवढं अनप्रिडिक्टेबल आहे की से हं, हं. हाल्फ एन अवर अगो खूप छान सनलाईटवाला दिवस असेल, तर से आफ्टर 45 मिनिट्स तो पूर्ण यू टर्न मारेल आणि पाऊस यायला लागेल, विंड जोरात येईल. ओह! ओके. सो तो एक डिफरंट अनुभव आला मला की जेव्हा इंडियामध्ये कसं सपोज ट्रेक प्लॅन करायचं असेल तर आपण प्लॅन करतो की ओके आता समर आहे, तर हं, हं. समरमध्ये मी हे क्लोदिंग घेऊन जाणार. लेअरिंग करायचं असेल मला फॉर एक्झाम्पल, तर मग एक बेस लेअर, त्याच्यावर एक जॅकेट, मे बी त्याच्यावर एक विंडशीटर हे हं, हं. घेतलं तर आय एम गुड. आणि टेंट हं, स्टे करायचं असेल तर. पण इथे तसं नाही. इथे इट्स लाईक तुम्ही कोणत्या पण सीझनमध्ये ट्रेकला जा, तुम्हाला 4ही सीझनचे कपडे तुमच्याकडे आहेत असं करून जायला लागतं. म्हणजे आता इथे ऑटम जस्ट सुरू झालाय. हं, बट हं. ऑटम जरी सुरू झाला असेल तरी मी खूप विंटरसारखे कपडे घालून गेलो तर गरमी होईल आणि खूपच ओपन गेलो तर मग हवेमुळे थंडी वाजेल. तर इट्स हो. लाईक ते खूप अनप्रिडिक्टेबल आहे. तर ते हं. एक चॅलेंज आहे. आणि दुसरं म्हणजे इथे बॉगी ट्रेल्स असतात. खूप बॉगी इन द सेन्स की स्मूथ नुसतं रॉक फेसवाले किंवा मातीचे ट्रेल्स नाही आहे. थोडा सेक्शन खूपच छान असेल, थोडा सेक्शन पूर्ण पॉट होल्स टाइप वाला तुम्हाला मिळेल. हो. तर हे एक आहे. आणि तेच जसं मी म्हटलं की रॉक्स छोटे-छोटे एकावर एक स्टॅक केले आणि त्याचे माउंटन्स झाले. असं इथे जनरली बघायला मिळतं. हं, हं. आणि माउंटनच्या जेव्हा तुम्ही बेसला असतात, जसं मी म्हटलं की ते हाईट नाही माउंटन्सला, बट ॲट द सेम टाईम बेसला तुम्हाला वेदर वेगळं मिळेल आणि तुम्ही जेव्हा जस्ट 500-600 फूट जरी वरती गेलात, तरी वेदर कंप्लीटली चेंज होईल. बिकॉज हो. आयर्लंडची पोझिशन अशी आहे मॅपवर की वेदर खूपच कॉन्स्टंटली चेंज होत राहतं. हं. सॉरी. तर येस, ती एक गोष्ट आहे. हं. येस. सो आता तू हे वेदरचं डिस्क्रिप्शन वगैरे दिलं आयर्लंडचं वगैरे, ते तर एकदमच म्हणजे हार्श वेदर म्हणता येईल. ॲब्सोल्युटली. आणि तर मग त्याचे काही एक्सपिरियन्सेस सांगू शकशील का तू? येस. अगेन जसं मी म्हटलं की राजगड जसा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता हं, हं. ट्रेकिंगचा पुण्यामध्ये, इंडियामध्ये. तसं इकडे ग्रेट शुगर लोफ म्हणून एक माउंटेन आहे. हं, हं. तर तिथे मी गेलो होतो आणि त्या दिवशी वेदर ॲब्सोल्युटली खराब होतं. म्हणजे वर्स्ट वेदर आणि तो माझा पहिला हाईक होता आयर्लंडमध्ये. हं, हं. आणि अगेन मी जसं म्हटलं, की मी जनरली जे ईझी स्पॉट्स आहेत ते मला नाही आवडत करायला. म्हणजे मी ते करतो बट कधीतरी असं लेजरली जेव्हा हं, काहीच हं. नसेल राहिलेलं तर तेव्हा हं, मी हं. ते प्रिफर करतो. तर मी हा चूज केला आणि हा बऱ्यापैकी म्हणजे इथल्या ग्रेडिंग नुसार तो टफ हाईक मानला जातो. म्हणजे ओके. स्ट्रेनस अशी कॅटेगरी आहे इथे हाईकसाठी म्हणजे ईझी, मॉडरेट, स्ट्रेनस. तर तो हं, स्ट्रेनस मानला जातो. तर मग मी तिथे गेलो होतो आणि त्या दिवशी पाऊस, वारा आणि सनलाईट हे तिन्ही गोष्टी एकसाथ होत्या. म्हणजे ते म्हणजे मला हे नाही कळलं, की यार मी क्लोथिंग अजून काय वेगळं केलं असतं तर मला बेनिफिट झालं असतं. म्हणजे मी पूर्ण ड्रेंच झालो होतो आणि हं, हं. वॉटरप्रूफ क्लोथ्स असून पण ते असं होतं, की हवा एवढी इथे जोरात असते, की जो चिल असतो हं, हं. हवेमुळे फील होणारा, तो राइट टिल द बोन फील होतो, की जेव्हा हवा अशी मधनंच थोडासा वेग वाढवते, तेव्हा राइट म्हणजे आपलं स्पाइन थंड होऊन जातो पूर्ण असं मला वाटतं. बापरे! तर तो एक एकदम डेंजरस एक्सपिरियन्स होता. बट अगेन हं, तो केला टॅकल समहाऊ. हं, हं. आणि त्यातून ऑफकोर्स खूप साऱ्या गोष्टी शिकायला पण भेटल्या, की अरे हा टेरेन चेंज झालं, की कसं होतं. अगेन मी प्रिपेअर्ड होतो, की ओके हे असं-असं गोष्टी येऊ शकतात. बट स्टिल हं, हं. नेचर असं आहे, की नेचर कॅन ऑल्वेज सरप्राईज यू. म्हणजे हं, यू हं. माइट बी प्रिपेअर्ड राइट टिल द कोर, बट देन काही गोष्टी अशा असतात, की तुम्ही त्याला हं, हं. टर्न अराउंड नाही करू शकत. सो ते एक तसा तो एक एक्सपिरियन्स होता माझा आयर्लंडच्या पहिल्या हाईकचा. बापरे! वॉव!
मस्तच आहे. आणि तू आयर्लंडला किती म्हणजे ट्रेक्स केले आतापर्यंत असं काही? सी आयर्लंडमध्ये आता अराउंड मी आय थिंक 15-20 ट्रेक केले असतील, हम्म, इन्क्लुडिंग लाईक मेन वालेच. छोटे हम्म. मोठे केले तर तो कदाचित नंबर असं वाढेल. वाढेल वाढेल. बट येस, म्हणजे आयर्लंडमध्ये मी बऱ्यापैकी अगेन जसं इंडियामध्ये वेगवेगळे स्टेट्स आहे, तसं इथे वेगवेगळे काउंटीज आहे. तर ओके वेगवेगळ्या ओके. काउंटीजमध्ये पण मी ट्रेक केले. लाईक आता डब्लिन फॉल्स ऑन द ईस्टर्न कोस्ट, तसं वेस्टर्न हम्म, कोस्टला पण बरेच माउंटेन रेंजेस आहेत. ओके. तर मी ईस्टर्न कोस्टला पण काही काही ट्रेक्स केले, काही काही वेस्टर्नला केले. साऊथमध्ये पण एक केलेले आहे. आणि जसं मी म्हटलं की इंडियामध्ये सह्याद्री मला सगळ्यात फॅसिनेटिंग आणि आपलंसं वाटतं. हम्म, तर तसं आयर्लंडमध्ये विक्लो माउंटेन रेंज म्हणून एक माउंटेन रेंज आहे. ती हम्म, मला खूप छान वाटते आणि तिथे मी लाईक मोस्ट ऑफ माय ट्रेक्स हॅव बीन इन दॅट रिजन ओनली. तर हम्म. मला सह्याद्रीसोबत खूप सारे सिमिलॅरिटीज वाटतात. ओ विक्लो ओके माउंटेन रेंजेस आणि त्याचे. आणि विक्लो माउंटन्सला म्हणजे त्यांना असं म्हटलं जातं की गार्डन ऑफ आयर्लंड असं त्यांना मॉनिकर आहे. ओके. सो तिथे बरेच सारे ट्रेक्स केलेले आणि ते पण म्हणजे असं लाईक लश ग्रीन आहे. म्हणजे आयर्लंडला द एमरल्ड आयल असं म्हणतात. म्हणजे बिकॉज इथे पाऊस 12ही महिने पडत असतो थोडा, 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 थोडा. त्यामुळे कसं आहे की ग्रास सारखा दिसतो आपल्याला ग्राउंडवर ओके. एक्सेप्ट विंटरचा थोडासा पार्ट सोडला तर. त्यामुळे लश ग्रीन लँडस्केप्स आणि असे जास्त टॉल माउंटन्स नाहीये. त्यामुळे असं ह्युमंगस हाईट आपण बघतोय असं फील होत नाही. सो हम्म, असं लव्हली लँडस्केप म्हणता येईल. कपल्ड विथ जसं तू म्हटलं ॲडव्हर्स हार्श वेदर. हम्म. बरोबर. आणि ऑफकोर्स दिस इज काइंड ऑफ पर्सनल क्वेश्चन, पण हं, हं. तुला मग कुठले, आता तू जसं म्हटलास की सह्याद्रीचं, तर तुला ट्रेकिंग इन इंडिया भारत हां. आवडतं की आयर्लंड, की अजून कुठे तो केलेला आहे अजून कुठल्या कंट्रीज हो. मध्ये? ट्रिकी ट्रिकी क्वेश्चन. बट ऑफकोर्स म्हणजे आय थिंक मी प्रिफर करेन सह्याद्रीमध्येच भटकायला आणि ॲडव्हेंचर करायला. हे खूप छान आहे, हे लव्हली आहे, आय प्लीजिंग लँडस्केप्स आहे. जेव्हा आपण लेक्स वगैरे बघतो, तर सह्याद्रीमध्ये असे जास्त लेक्स दिसत नाही. यू नो जे टर्कोइज कलरचे असतात किंवा सारखं ग्रीन वॉटर तिथलं असतं, जसं आपण मूव्हीजमध्ये वगैरे बघतो, राईट? तर तसं सह्याद्रीमध्ये दिसत नाही. हिमालयमध्ये काही काही प्लेसेसला तसं दिसतं, जसं जसं तू म्हटलं पँगॉन्ग जो आहे तिथे. तर आयर्लंडमध्ये तसे स्पॉट्स खूप सारे आहे. बट अगेन मला असं वाटतं की सह्याद्रीमध्ये जो आपलेपणा आहे, तो कदाचित दुसऱ्या माउंटेन रेंजेसमध्ये भेटणं अवघड आहे. बट अगेन दिस कॅन बी सब्जेक्टिव्ह बिकॉज मी सह्याद्रीमधनं माझं स्टार्ट केलंय आणि अगेन सह्याद्रीचं कसं आहे की सह्याद्रीसोबत एक बॉन्ड आहे ॲटलीस्ट माझा तरी, की बिकॉज हिस्ट्री, चाइल्डहूड आणि ऑल ऑफ दीज थिंग्स टुगेदर. मग ते एक एक छान बॉन्ड तयार होतं. तर मे बी ते त्यामुळे थोडंसं बायस्ड पर्स्पेक्टिव्ह होऊ शकतो सह्याद्रीबद्दल. बट लाइक ऑब्व्हियसली म्हणजे इफ गिव्हन अ चॉईस सह्याद्री ऑलवेज. Yes. आणि मग तुला, आता तू सह्याद्रीचे लोकांबद्दल, कल्चर बद्दल बोललास, तू अरावली हिल्स हं. बद्दल बोललास, मेघालयाबद्दल बोललास. सो हां. आयर्लंड मध्ये तुझा काय अनुभव होते रिलेटेड टू कल्चर, रिलेटेड टू पीपल, कसं? येस, येस, येस. सो अगेन लाइक ट्रेकिंग करताना मी एक करतो, की मी जेवढं लोकल त्या लँडस्केपमध्ये हम्म, इमर्स होता येईल तेवढं मी ट्राय करतो. हम्म, बिकॉज अगेन मी म्हटलं, की नुसतं मला कुठेतरी जाऊन ॲडव्हेंचर करून परत यायचं नसतं. हम्म, सो मी लाइक आय ट्राय टू टॉक विथ पीपल. हम्म, बट आयर्लंडमध्ये मला असं वाटतं उलटं होतं माझ्यासोबत, की जिथे पण मी जातो तिथे लोकं स्वतःहून बोलतात आणि ते स्वतःहून हाय, हॅलो, हाऊ आर यू डूइंग? द वेदर इज नाईस टुडे वगैरे काही ना काहीतरी बोलतात आणि समहाऊ कन्व्हर्सेशन स्ट्राईक करतात. सो तो एक आय थिंक डिफरंट एक्सपिरियन्स म्हणता येईल, की इंडियामध्ये जनरली कसं आहे, आता सपोज आपण हाईक करत चाललोय आणि अपोझिट डिरेक्शनने कोणतरी येतंय. नॉट नेसेसरी आपण त्याला काहीतरी बोलू, राईट? हाय, हॅलो हम्म, किंवा असं. आपण जस्ट बघतो आणि स्माईल करतो मोस्ट ऑफ द टाईम्स किंवा मोस्ट ऑफ द टाईम्स आपण चालत राहतो. हम्म, इकडे तसं नाही. प्रत्येक हायकर जो सपोज मी हाईकवर गेलोय, प्रत्येक ईच अँड एव्हरी हाईक, तर परत येताना जो कोणी माणूस असेल, ते हाय, हॅलो किंवा हाऊ आर यू डूइंग असं काही ना काहीतरी म्हणतात म्हणजे म्हणतातच किंवा ॲटलीस्ट लाइक आय कॉन्टॅक्ट करून स्माईल करून जातात. सो ओके. हा एक एकदम म्हणजे ॲब्सोल्युटली लव्हली शॉक नाही म्हणणार मी त्याला, बट एक एक्सपिरियन्स होता, की अरे यार, हे केवढे वॉर्म हार्टेड पीपल आहे आणि मला असं वाटलं, की ठीक आहे कदाचित
या प्लेसमधले लोकं असंच असतील, स्पेसिफिक प्लेसमधले. बट अगेन मी म्हटलं, की आयर्लंडच्या ईस्ट कोस्ट असो, वेस्ट कोस्ट असो किंवा सदर्न पार्ट असो. सगळीकडे मला सेम अनुभव आला आणि पीपल एवढे वॉर्म हार्टेड आहे, की लाइक दे ॲब्सोल्युटली लव्ह टू टॉक आणि ते वॉव! बोलत बसतात. म्हणजे आता मी तसा जास्त स्वतःहून बोलणारा नाही अनलेस मला खूप फॅमिलिअरिटी आहे समोरच्या हं, माणसासोबत. हं. बट इथे ते एवढे फ्रेंडली आहे, की असं 2 मिनिटात वाटायला लागतं, की अरे हां, असं वाटतं, की हा आपला फ्रेंड आहे खूप आधीपासून आणि ते स्वतः आपला गोष्टी सांगायला ट्राय करतात. आणि जरी आपण चाललोय आणि आपण आय कॉन्टॅक्ट नाही केला, हं, हं. तर त्यांना असं वाटतं, की ते थोडंसं रूड आहे. असं मला नंतर ओह! कळलं. आता ओके. माझे आयरिश फ्रेंड्स जे इकडचे आहेत, तर हं, हं. त्यांनी मला सांगितलं. म्हणजे एक माझी फ्रेंड आहे, तर तिने मला सांगितलं, की मी तिला विचारलं होतं, की "अरे इथे हे लोकं कसं आपण हाय म्हणतो राइट टेकला हं, हं. जाताना किंवा कुठे पण आपण आता सपोज एखादा कोणी दिसलं आपलं, आपण हाय म्हणतो आणि जातो. हं, हं. हं, हं. इथे ते म्हणतात, हाऊ आर यू डूइंग असं म्हणतात आणि जातात. हं, मग हं. मी विचारलं तिला, की आणि हाऊ आर यू डूइंग म्हटल्यावर आपण ऑब्व्हियसली काय ते आन्सर करणार राइट? बरोबर. तर इथे हाऊ आर यू डूइंग म्हणजे ॲक्चुअली तू कसा आहे किंवा काय ते असं त्या उद्देशाने नसतं. इट्स मोर हां, लाइक अ हां. हाय किंवा हां, गुड मॉर्निंग ओके. आणि ते पुढे चालले जातात. मग मी तिला विचारलं, की "अरे, हे म्हणतात हाऊ आर यू डूइंग? हाऊज द डे गोइंग?" असं काहीतरी म्हणतात आणि थांबत तर नाही पुढे चालले जातात. मग मी करायचं काय? म्हणजे आन्सर नाही दिलं तर प्रॉब्लेम, आन्सर दिलं तर प्रॉब्लेम तो ऑलरेडी पुढे गेलेला आहे माणूस. मग ती हां. म्हणली होती, की नाही इथे ते असं एक नॉर्म आहे, की तुम्ही जात असताना काहीतरी बोलायचं, आय कॉन्टॅक्ट करायचं आणि जायचं पुढे. आणि ती म्हटली, की आयरिश पीपल एक्सपेक्ट यू टू बी द सेम. म्हणजे तुम्ही जात असाल तर तुम्ही पण म्हटलं पाहिजे, की "हे हाऊ आर यू डूइंग?" किंवा असं काहीतरी म्हणूनच तुम्ही जायला पाहिजे. नाहीतर त्यांना खूप रूड वाटतं, असं ते म्हटले. ओके. आता मी हे इमॅजिन नव्हतं केलं, की यार हे कसं रूड असू शकेल, की आपण हे विचारत नाहीये. तर ते एक छान गोष्ट मला कळली. आणि अगेन आयरिश पीपल आय थिंक खूप वॉर्म हार्टेड आहे. हं, जसं हं. आपण लाइक काही कंट्रीजबद्दल स्टिरियोटाइप असतात, की ओके इकडचे लोकं थोडेसे रूड आहे किंवा हे बोलत नाही वगैरे. तर हं, आय हं. थिंक आयर्लंडचे लोकं खूप म्हणजे एक्स्ट्रीमली स्वीट आहे आणि हॉस्पिटॅलिटी खूप म्हणजे छान आहे इकडची. म्हणजे दे गो अगेन आउट ऑफ देअर लिमिट्स टू हेल्प यू विथ समथिंग. ओके. तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो थँक यू अँड आपण नक्की पुढच्या एपिसोडमध्ये भेटूयात.